Hello, good evening everyone. चला कोण कोण आहे लाईव्ह सेशनला आता? या अगोदर कुठले कुठले ऑथर्स आपण घेतले सांगा बरं एकदा मला. Nobody is there still. Good evening, good evening. Which authors we discuss from the University Wits? झालेले ऑथर्स मला थॉमस किड घेतलंय का आपण? Did we discuss थॉमस किड? I think we have not discussed. I'll bring water. Wait for a second. येईल आता येईल बघा. इथे आपण डिस्कस केलेले कुठले कुठले आहे. आपण जॉर्ज पिले झालाय आपला, राईट. वी डिस्कस्ड अबाउट जॉर्ज पिले, देन रॉबर्ट ग्रीन, थॉमस नॅश आणि थॉमस लॉच. आता आपण थॉमस किड डिस्कस करणार आहोत. ओके, हे छान फीचर आहे बरं काय. लाईक दिस फीचर because even words we can write.
Very good. Good. Fine. This function is good. चलो बघा, स्टार्ट करूयात आपण आता विथ द स्पॅनिश व्हॉट इज द ट्रॅजेडी हा मुद्दाम लिहिलेला. बघा, थॉमस किड हा कधी जन्माला आला, काय झालंय बघूया अगोदर. विजिबल आहे सगळं? होप एव्हरीथिंग इज विजिबल टू एव्हरीवन. विजिबल आहे. आपण थॉमस किड 1558 to 94 म्हणजे त्याचा जन्म 1558 ला झाला. He was born in 1558 and he died in 1594. He died in 1594. आता हे फार महत्वाचं कॅरेक्टर आहे बघा. हा जो ऑथर आहे ना, फ्रॉम द युनिव्हर्सिटी विट्स, नाव आहे थॉमस किड. अतिशय महत्वाचा काय आहे ते आपण समोर बघूया. वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट ऑथर्स फ्रॉम द युनिव्हर्सिटी विट्स मधला अतिशय महत्वाचं एक कॅरेक्टर आहे. वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट फिगर्स इन द डेव्हलपमेंट ऑफ एलिझाबेथन ड्रामा. म्हणजे एलिझाबेथन ड्रामाची डेव्हलपमेंट साठी ह्या माणसाचा फार मोठा हात आहे. कोण? थॉमस किड. म्हणून इथे लक्षात घ्या, थॉमस किडचं स्पेलिंग KYD, किड. वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट फिगर्स इन द डेव्हलपमेंट ऑफ एलिझाबेथन ड्रामा. याचे प्लेज बघा आता कुठले कुठले आहेत तर, द स्पॅनिश ट्रॅजेडी और हेरोनिमो इज मॅड. लक्षात घ्या, फार महत्वाचं आहे. द स्पॅनिश ट्रॅजेडी यावर ते क्वेश्चन विचारले गेलेले आहे. ओके कमलिका, यू आर देअर, गुड. यावर ते काय केले बघा, द स्पॅनिश ट्रॅजेडी यालाच ऑर मध्ये नाव आहे. हेरोनिमो इज मॅड. HIERONIMO. HIERONIMO. हेरोनिमो इज मॅड. द स्पॅनिश ट्रॅजेडी और द स्पॅनिश ट्रॅजेडी बघा, स्पेलिंग कसं वेगवेगळे दिसतील तुम्हाला इथे बघा. द स्पॅनिश ट्रॅजेडी रेग्युलर स्पेलिंग, इथे द स्पॅनिश ट्रॅजेडी आर्केइक आहे. आता काय आहे द स्पॅनिश ट्रॅजेडी एक्झॅक्टली? द स्पॅनिश ट्रॅजेडी or Hieronymo is mad again. It is the revenge tragedy or revenge play. हे जे आहे द थॉमस किडचे काय आहे? द स्पॅनिश ट्रॅजेडी किंवा द स्पॅनिश ट्रॅजेडी. स्पेलिंग मुद्दाम मी इथे परत अंडरलाईन करतोय. किंवा हेरोनिमो इज मॅड अगेन. दिस इज द टायटल. म्हणजे येऊ शकतं ना तुम्हाला, थॉमस किड्स फॉर एक्झाम्पल, थॉमस किड्स द स्पॅनिश ट्रॅजेडी इज ऑल्सो एंटाइटल्ड. आणि खाली 4 ऑप्शन देतील, त्यापैकी एक ऑप्शन असेल ना, हेरोनिमो इज मॅड अगेन, राईट? किंवा हेरोनिमो इज मॅड अगेन और द स्पॅनिश ट्रॅजेडी इज अ प्ले बाय. आणि मग खाली 4 ऑप्शन कुठले तरी ऑथर्स येतील, त्यापैकी तुम्हाला कुणाचं नाव बघायचं तिथे, थॉमस किड. किंवा रिव्हेंज ट्रॅजेडी काय प्रकार आहे तुम्हाला हे माहिती असणं गरजेचं. रिव्हेंज म्हणजे बदला घेणे, त्यासाठी. द प्ले कंटेन्स यामध्ये काय केलेलं आहे बघा. द प्ले कंटेन्स सेव्हरल व्हायलंट मर्डर्स अँड इन्क्लूड्स ॲज वन ऑफ इट्स कॅरेक्टर्स अ पर्सॉनिफिकेशन ऑफ रिव्हेंज. यापैकी कॅरेक्टर दाखवलं की त्याला पर्सॉनिफाईड केलं, रिव्हेंज, बदला. Many elements of the Spanish tragedy such as a play within play used to trap a murderer. म्हणजेच काय, आपण बघा याच्या अगोदर मी सेशन घेतलं, त्यामध्ये म्हटलं होतं मी स्टोरी विदिन अ स्टोरी, तसं प्ले विदिन अ प्ले. मग यामध्ये काय आहे, स्पॅनिश ट्रॅजेडी मध्ये प्ले विदिन अ प्ले म्हणजे सब प्लॉट सब प्लेज त्यामध्ये तुम्हाला दिसतील. आणि ते कशासाठी डेव्हलप केलेले आहे? टू ट्रॅप अ मर्डरर. टू ट्रॅप a murderer. Thomas Kidd is frequently proposed as the author of the hypothetical Hamlet that may have been Shakespeare's primary source for Hamlet. तुम्हाला जर हॅमलेट बघितलं असेल तुम्ही विल्यम शेक्सपियरचं बघा, त्याला हायपोथेटिकल, एक लक्षात घ्या, या युनिव्हर्सिटी विट्सचा एवढा इम्पॅक्ट विल्यम शेक्सपियरच्या सगळ्या लिटररी वर्क्स मध्ये होता. म्हणून एक लक्षात घ्या, हे का आपण डिस्कस करू. आता ट्रॅजेडी त्यानं लिहिलंय, रिव्हेंज ट्रॅजेडी असतील, मग तुम्ही ऑथेलो घ्या, मॅकबेथ घ्या, त्यानंतर तुमचं किंग लिअर घ्या,
यामध्ये की तुम्हाला लक्षात येईल की याचा किती इम्पॅक्ट, किती फोकस त्यावरती होता. म्हणजे इम्पॅक्ट मध्ये यांचे नाव तुमच्या समोर येणार आहे जेव्हा जेव्हा विल्यम शेक्सपियर नाव तुमच्या समोर येईल तेव्हा. आता हे एक प्लेचं मी नाव सांगितलं बघ, हॅमलेट, हायपोथेटिकल प्ले. आणि असं म्हटलं जातं की विल्यम शेक्सपियरचा प्रायमरी सोर्स फॉर हॅमलेट इज नथिंग बट दिस पर्टिक्युलर हायपोथेटिकल ऑथर ऑफ हायपोथेटिकल दॅट इज हॅमलेट. द स्पॅनिश ट्रॅजेडी रिव्हेंज ट्रॅजेडी आहे. त्यात सेव्हरल प्ले विदिन प्ले आहे. कशासाठी आहे? टू ट्रॅप अ मर्डरर. थॉमस किड इज फ्रिक्वेंटली प्रपोज, हे दिलेलं नाव मी सांगितलं तुम्हाला इथे. द प्ले इज इन्फ्लुएन्स्ड बाय सिनेका किंवा सिनेकन ट्रॅजेडी. सिनेकन ट्रॅजेडी जी आहे, हा सिनेका जो आहे याने जे प्लेज लिहिले होते अगोदर त्याचा फार मोठा इम्पॅक्ट हा या द स्पॅनिश ट्रॅजेडीवर तुम्हाला बघायला मिळेल. म्हणजे होऊ शकतं ना, क्वेश्चन कसा येऊ शकतो, थॉमस किड्स द स्पॅनिश ट्रॅजेडी इज हायली इन्फ्लुएन्स्ड बाय विच ऑफ द फॉलोइंग ऑथर. मग त्यामध्ये सिनेकाचं नाव तुम्हाला तिथे येणार आहे. हु इज सिनेका? ठीक आहे, मी सिनेका म्हणतोय. हु इज सिनेका? SCNECA. बी अटेंटिव्ह स्टुडंट. सिनेका कोण होता? येस, सांगेल कोणी? कोणता आहे सिनेका? ऍक्च्युली सिनेकन ट्रॅजेडी रेफर्स टू अ सेट ऑफ 10. हा कोण होता बघा? रोमन ट्रॅजेडी, एन्शंट रोमन ट्रॅजेडीज, 8 ऑफ विच वर प्रोबॅबली रिटन बाय स्टॉइक फिलॉसॉफर अँड पॉलिटिशियन लुशियस एनियस सिनेका. म्हणजे सिनेका जेव्हा तुम्ही म्हणता, सिनेका हा येतो रोमन ट्रॅजेडीज मध्ये. रोमन माहिती, रोमन जर तुम्ही बघितलं, रोमन मध्ये युजली मोनोस त्याला काय म्हटलं जातं, त्याला सिनेका. त्याला सिनेकांचं पूर्ण नाव जे सांगितलं मी तुम्हाला, लुशियस एनियस सिनेका द यंगर. एन्शंट रोम मधला हा एक फिलॉसॉफर होता, ड्रामॅटिस्ट होता, सटायरिस्ट होता अँड ऑगस्ट ऑफ लॅटिन लिटरेचर. याचा इम्पॅक्ट फार कुणावरती होता? या स्पॅनिश ट्रॅजेडीवरती. त्यामुळे हे देखील तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ओके, नेक्स्ट बघूया आपण यामध्ये काय दिलेलं आहे. आता इम्पॉर्टंट कॅरेक्टर्स कुठले कुठले होते याचे? द गोस्ट ऑफ डॉन अँड्रिया, द अँड एम्बडीमेंट ऑफ रिवेंज, डॉन लोरेन्झो, डॉन हिरोनिमो, नाइट मार्शल ऑफ स्पेन, हिज वाइफ इजाबेला, डॉन होराशियो, their son and so on, the Portuguese viceroy, Prince Balthazar and his son, Don Pedro, brother to the viceroy, and then and so many characters. हे characters मी महत्त्वाचे नाव यामध्ये घेतलेले आहे. Thus the play has horrific plots involving murders, frenzy and sudden death. And sudden death हे सगळं काय आहे? द स्पॅनिश ट्रॅजेडीचं सगळेच्या सगळे काय आहेत? ऑल दीज आर द कॅरेक्टरिस्टिक्स. हॉरिफिक असा प्लॉट आहे. आणि हेरिनिमो हा द प्रोटॅगनिस्ट ऑफ द प्ले. हेरिनिमो हा जो आहे, हेरिनिमो ही इज द प्रोटॅगनिस्ट ऑफ द प्ले. लक्षात आले स्पॅनिश ट्रॅजेडी? येस और नो? लेट मी नो प्लीज. चलो जल्दी से बोलो, फिर आप देखते हैं. कॉर्नेलिया. कॉर्नेलिया हा जो आहे, दिस इज अनादर क्वालिटी की आहे. मैंने क्वालिटी चेंज करा बरं का, म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही समजायला. क्लिअर दिसेल तुम्हाला याच्यावरच. कॉर्नेलिया हे पब्लिश झाले बघा 1593 ला. अँड दिस इज अ प्ले बाय थॉमस किड. पब्लिश झाले 1593. The play is the translation of French Senecan Robert Garnier. बघा, फ्रेंच सिनेकन रॉबर्ट गार्नियर. म्हणजेच काय, सिनेकन रॉबर्ट गार्नियरचं हे काय ट्रान्सलेशन आहे कुठलं? दॅट इज कॉर्नेलिया. एक्झॉट कॉर्नेलिया. मला वाटतं ब्लॅक कलर घेतलेला बरं आहे. हा
यानंतर होतं बघा थर्ड वर्क, थॉमस किड ऑल्सो ट्रान्सलेटेड टॉर्केटो टॅसोज फॅड्री डी फॅमिंगली, व्हॉट इज दॅट, फॅमिंग्लिया, म्हणजे यानं हे देखील ट्रान्सलेट केलंय. अँड द सेम वॉज पब्लिश्ड ॲज द हाऊस होल्डर्स फिलॉसॉफी इन 1588. म्हणजे बघा थॉमस किडनं टॅसोचं जे काय आहे, मला एकदा हाय सगळ्यांनी सांगा बरं जरा, आवाज येतोय काय, तर तुमचं मला रिप्लाय येत नाही. आपण या अगोदर मी क्वेश्चनही विचारलं होतं, तर तुम्हाला समजलंय का द स्पॅनिश ट्रॅजेडी काय होतं. सिनेकन ट्रॅजेडीवर ते बेसिसवर होतं. हिरोनिमो हा त्यातला प्रोटॅगनिस्ट आहे. रिव्हेंज ट्रॅजेडी आहे. बरोबर की नाही. कारण मी जे घेतोय शब्द महत्वाचा आहे फॉर ऑल कॉम्पिटिटिव्ह एक्झामिनेशन्स. फक्त याला सेट नेट किंवा याच्या हिशोबानं नाही. तुम्ही जर UPSC जरी करत असाल तिथे स्पेशल सब्जेक्ट आपल्याला हा घेता येतो, हे माहिती पाहिजे तुम्हाला. किंवा याच्या व्यतिरिक्त आता यासाठीच नाही, तुम्ही म्हणाल की सेट किंवा नेट मी क्लिअर झाले आणि संपलं, नो. किंवा गव्हर्नमेंटच्या जागा निघाल्या, समजा असिस्टंट प्रोफेसरच्या गव्हर्नमेंटच्या जागांसाठी देखील या पद्धतीचं परत सब्जेक्टचा जर पेपर घेतला तर त्यासाठी देखील अभ्यास महत्वाचा आहे. म्हणजे ₹1 न भरता तुम्ही तिथे जॉबला लागू शकता. तुम्हाला कुठलंही कनेक्शन नको, काहीच नको. आणि महत्वाचं आहेच, नॉलेज इज ओव्हर देअर ऑल्सो. थॉमस किडनं ट्रान्सलेट केलंय टॅसोस फॅड्री जी फॅमिंग्लिया, आणि ते काय म्हणून केलंय, द हाऊस होल्डर्स फिलॉसॉफी. द हाऊस होल्डर्स फिलॉसॉफी. द प्लेज ॲट्रिब्युटेड to Thomas Kid are Solomon and Persida 1588, first part of Geronimo 1592. हे ॲट्रिब्यूट केलेत, त्याच्या आहेत की नाही, देर इज नो गॅरंटी, बट स्टील दे आर ॲट्रिब्युटेड टू कुणाला केले, थॉमस किडला. द स्पॅनिश ट्रॅजेडी हॅज ऑल्सो बिकम द सोर्स ऑफ विल्यम शेक्सपियर्स टिटस ॲड्रॉनिकस ऑर रिव्हेंज ट्रॅजेडी. बघा, म्हणजे आपल्याला जर एखादा प्रश्न आला यावर येऊ शकतो ना, विल्यम शेक्सपियर्स, विच ऑफ द फॉलोइंग ऑफ विल्यम शेक्सपियर्स रिव्हेंज ट्रॅजेडी हॅज द सोर्स इन द स्पॅनिश ट्रॅजेडी ऑफ थॉमस किड. आणि मग त्यात खाली 4 नावं येतील, त्यात विल्यम शेक्सपियरचं कुठला आन्सर तुमचं येणं गरजेचं आहे, दॅट इज टिटस ॲड्रॉनिकस रिव्हेंज ट्रॅजेडी. हे बघा, लक्षात येत आहे. असे क्वेश्चन्स तुम्हाला करता आले पाहिजे तयार. तर आता आपण 5 नंबर पर्यंत डिस्कस केलेलं आहे. आता आपण डिस्कस करणार आहोत क्रिस्तोफर मार्लो. कोणता आहे क्रिस्तोफर मार्लो? क्रिस्तोफर मार्लो इम्पॉर्टंट आहे. मार्लोज प्ले. डॉक्टर फॉस्टस म्हटला की क्रिस्तोफर मार्लो डोक्यात आला पाहिजे. सो क्रिस्टोफर मार्लो ही रोट ओनली ट्रेजेडीज. ये जो बंदा था इसने सिर्फ ट्रेजेडीज ही लिखे हैं. क्रिस्टोफर मार्लो ने काय लिहिलंय? फक्त ट्रॅजेडीज लिहिलंय. शुकांतिका ज्याला म्हणतो आपण. ट्रॅजेडीचा मिनिंग माहिती ना सगळ्यांना, ओनली ट्रॅजेडीज वर रिटन. देन ही वॉज द ग्रेटेस्ट प्री शेक्सपिरियन ड्रामॅटिस्ट. हा विल्यम शेक्सपियरचा अगोदरचा प्री म्हटलंय बघा. द ग्रेटेस्ट प्री शेक्सपियरियन ड्रामेटिस्ट, ये बहुत बड़ा ड्रामेटिस्ट था. So he was an English playwright, poet and translator of the Elizabethan period. He was Christopher Marlowe कोणता? प्लेराइट था. और क्या था? पोएट था. थर्ड क्या था? ट्रांसलेटर था. कौन से पीरियड में? एलिजाबेथन पीरियड का. मार्लोज प्लेज आर ट्रॅजेडीज ओनली. परत का लिहिलंय की आपल्याला क्रिस्टोफर मार्लो इज नोन ओनली फॉर डॅश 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 फुल स्टॉप, खाली कॉमेडी, ट्रॅजिकॉमेडी, ट्रॅजेडी, ओनली कॉमेडीज, ओनली ट्रॅजिकॉमेडीज, थर्ड ओनली ट्रॅजेडीज अँड फोर्थ ओनली हिस्टॉरिकल प्लेज. लक्षात येत आहे? मग याचा आन्सर काय यायला पाहिजे आपलं? ट्रॅजेडीज. ओनली ट्रॅजेडीज ही लिखे भाई ने क्रिस्टोफर मार्लो ने. ठीक आहे. मार्लोज प्लेज आर ट्रॅजेडीज ओनली. रोड ऑल प्लेज इन द पिरियड ऑफ 5 years. जेवढं काय त्यानं लिहिलंय 5 वर्षाच्या काळात लिहिलं. बॉर्न इन कॅन्टरबरी टू अ शू मेकर.
हिज वर्क, प्लेज अँड ट्रॅजेडीज आता आपण इथे खाली डिस्कस करणार आहोत. मला मेसेज का नाही रे तुमचा कुणाचा, मला बघू द्या बरं. क्या प्रॉब्लेम है, क्या दिक्कत है? यस मॅडम. ओके ओके शाहीन मॅडम, डच वर्ड. ओके शाहीन, येस. प्रतिभा मॅडम, हाय, गुड इव्हनिंग मॅडम. मॅडम आहात तुम्ही? प्रतिभा मॅडम, आवाज वगैरे येतोय क्लिअर, सगळं दिसतंय का सांगा मला. मुंबईवरनं मॅडम असतील तरी सांगा. मुंबई. कमलिका इज फ्रॉम पुणे नाव. प्रतिभा मॅडम इज फ्रॉम औरंगाबाद और सिल्लोड, राईट. शाहीन मॅडम इज फ्रॉम कराड. ओके ओके, समजतंय सगळ्यांना? एडवर्ड, ये देखो अभी एडवर्ड सेकंड और एडवर्ड द सेकंड, ये इसने लिखा है. कौन है ये? मार्लो, क्रिस्टोफर मार्लो. माझ्या आवडीच्या ऑथर्स पैकी हा एक आहे बघा, क्रिस्टोफर मार्लो. एडवर्ड टू और एडवर्ड द सेकंड, अँड इंग्लिश हिस्ट्री प्ले. यस, अँड इंग्लिश हिस्ट्री प्ले. हिस्ट्री प्ले म्हणजे हा हिस्टॉरिकल प्ले आहे, पण ट्रॅजेडी आहे. यस, व्हॉट इज दॅट? ट्रॅजेडी. गुड. Centers around the deposition of Edward II by his barons and the queens. आता कशाच्या भोवती आहे? डिपोजिशन ऑफ एडवर्ड टू बाय हिज बॅरन्स अँड द क्वीन. हे सगळे मिळून याला डिपोजिशन म्हणजे काय? काढून टाकणे ज्याला म्हणतो आपण. फुल टायटल काय बघायचं? द ट्रबलसम रेन अँड लॅमेंटेबल डेथ ऑफ एडवर्ड द सेकंड, किंग ऑफ इंग्लंड, विथ द ट्रॅजिकल फॉल ऑफ प्राऊड मॉर्टिमर. टायटल बघा ना पूर्ण किती मोठं आहे बघा. द ट्रबलसम रेन अँड लॅमेंटेबल डेथ ऑफ एडवर्ड द सेकंड, किंग ऑफ इंग्लंड, विथ द ट्रॅजिकल फॉल ऑफ प्राऊड मॉर्टिमर. इम्पॉर्टंट काय बघायचं? व्हॉट इज इम्पॉर्टंट? राफेल हॉलिनशेड्स Chronicles became the source for Christopher Marlowe's Edward II. बघा आता मी एका लाईन मध्ये बघा ना, एका वाक्यामध्ये इथं किती महत्वाची इन्फॉर्मेशन लिहून ठेवली आहे. व्हॉट इज दॅट? की रॅफेल हॉलिनशेड नावाचा जो ऑथर होता, त्याचं क्रॉनिकल्स हे जे आहे हे कशाचा सोर्स आहे? तर क्रिस्टोफर मार्लोच्या एडवर्ड टू या प्लेचा. ओके, नेक्स्ट बघा, द ज्यू ऑफ माल्टा. द ज्यू ऑफ माल्टा, दिस इज द नेक्स्ट वन. द ज्यू ऑफ माल्टा किंवा माल्टा असंही लिहिलं जातं, असंही लिहिलं जातं. फर्स्ट पब्लिश ॲज द फेमस ट्रॅजेडी ऑफ द रिच ज्यू ऑफ माल्टा. म्हणजे जेव्हा पहिल्यांदा पब्लिश केलं ना, हे टायटल होतं बघा, ये था उसका टायटल, द फेमस ट्रॅजेडी ऑफ द रिच ज्यू ऑफ माल्टा. द प्ले इज अबाउट द माल्टीज ज्यूज बार्बरस रिवेंज अगेन्स्ट द सिटी ऑथॉरिटीज. म्हणजे कशाविषयी आहे? माल्टीज ज्यूज जे होते त्यांचं बार्बरस रिवेंज होतं, खूप खतरनाक असं रिवेंज होतं. कुणाच्या? अगेन्स्ट सिटी ऑथॉरिटीजच्या. इट इज ओरिजिनल प्लॉट. It's original plot story of religious conflict, intrigue and revenge set against a backdrop of the struggle for supremacy between Spain and the Ottoman Empire in the Mediterranean that takes place on the island of Malta. हे महत्वाचं आहे बघा. रिलीजियस कॉन्फ्लिक्ट आहे, इंट्रिग आहे, फसवणूक आहे, ट्रॅप्स आहे, रिवेंज सेट कोशाचे आहे, बॅकड्रॉप काय दिलाय? स्ट्रगल आहे, सुपरमेसी जे होती बिटवीन स्पेन मधली आणि ओटोमन एम्पायर मधले जे काय लोक असतील, माल्टा ज्यूज म्हटलंय. आता म्हणजे इथं तुमच्या लक्षात आलं पाहिजे, दिस इज अन आयलँड. माल्टा इज अँड नथिंग बट दिस इज अन आयलँड. ओके, नाव द प्रोटॅगनिस्ट काय दिलंय बघ. द प्रोटॅगनिस्ट ऑफ द प्ले इज बार्बस और बार्बस. BARBAS हा प्रोटॅगनिस्ट आहे, हे लक्षात ठेवायचं आहे, येऊ शकतो.
Which of the following is the protagonist? What is the name of the protagonist from सो अँड सो जे काय आपल्याला जे स्टडी करतो या पर्टिक्युलर प्लेचं कोड आहे असं आपल्याला विचारलं जाऊ शकतं. तर आपल्याला उत्तर माहिती असणं गरजेचं आहे. आता हा काय करतो बघा. इट इन्फ्लुएन्स विल्यम शेक्सपियर्स द मर्चंट ऑफ व्हेनिस. द मर्चंट ऑफ व्हेनिस बघा मार्लो ना किती त्याच्यावरती इन्फ्लुएन्स होता बघा विल्यम शेक्सपियर वरती. The play contains the prologue in which the character Maxwell, a Senecan ghost based on Niccolo Machiavelli, introduces the tragedy of a Jew. The tragedy of a Jew. Barabbas was made penniless by the authority, and he decided to downfall the city authorities. म्हणजे बारबस जो होता याला पूर्ण कंगाल करणे ज्याला म्हणतो आपण असं होतं आणि त्याने ठरवलं की डिसाइडेड टू डाउनफॉल द एंटायर सिटी ऑथॉरिटीज. नेक्स्ट आहे नंबर 3 बघा. दॅट इज द मॅसेकर ॲट पॅरिस. द मॅसेकर ॲट पॅरिस. द मॅसेकर ॲट पॅरिस. द मॅसेकर ॲट पॅरिस. मॅसेकर म्हणजे काय? हत्याकांड ज्याला म्हणतो आपण. शॉर्ट वर्क आहे. पब्लिश्ड इन 1593. 1593 मध्ये याचं पब्लिश केलं. द वर्क इज अनफिनिश्ड. कम्प्लीट वर्क नाही आहे मार्लोचं. इट प्रेझेंट्स द इव्हेंट्स ऑफ द सेंट बार्थोलोम्यूज डे मॅसॅकर इन 1572 which English Protestants invoked as the blackest example of Catholic treachery. रिलिजियस आहे म्हणजे सेंट बार्थोलोम्यूज डे जो होता त्या दिवशी मॅसॅकर घडलं होतं 1572 मध्ये. अँड विच इंग्लिश प्रोटेस्टंट्स काय इन्वोक्ड ॲज द ब्लॅकेस्ट एक्झाम्पल ऑफ कॅथॉलिक ट्रेचरी. फुल टायटल आहे द मॅसॅकर ॲट पॅरिस विथ द डेथ ऑफ द ड्यूक ऑफ गाइस. द ड्यूक ऑफ गिव्स. Murders of refugees from the Low Countries. Murders of refugees from the Low Countries. ऐसा है, मैंने बोला था जब मार्लो की बात होगी तो हमारे आगे आने वाला है नाम बहुत बड़ा, डॉक्टर फॉस्टस. A tragedy written by Christopher Marlowe. तो ट्रेजेडी ही लिखा है ना, तो ट्रेजेडी सामने आने वाली है. देखो अभी क्या लिखा है डॉक्टर फॉस्टस ने. Dr. Faustus, it was published in 1592. Published हुआ था 1592 में. Full title है The Tragical History of the Life and Death of Dr. Faustus. The Tragical History of the Life and Death of Dr. Faustus. ये है इसका टाइटल डॉक्टर फॉस्टस का. Based on the German Faustus, the first Faust book, a chapbook of stories concerning the life of Johann Georg Faust. लक्षात घ्या कशावर आधारित आहे. जर्मन फॉस्टबस द फर्स्ट फॉस्ट बुक म्हटलं त्याला. आणि त्यामध्ये हे कशावर आहे स्टोरीज आहे त्यामध्ये त्या जोहान जॉर्ग फॉस्ट या नावावर आहे. आता याच्यावरती यांनी काय केलं आहे 2 टेक्स्ट ऑफ द सेम वर्क आर अवेलेबल. या कुठल्याच्या डॉक्टर फॉस्टरच्या एक 1604 आणि 1616 बी टेक्स्ट म्हणजे 8 टेक्स्ट जी आहे ही 1604 मध्ये पब्लिश झाली आणि 60 बी टेक्स्ट आहे 1616 मध्ये. 1604 कॉर्टो और 1616 कॉर्टो बोथ वर पब्लिश्ड आफ्टर मार्लोज डेथ. मार्लो म्हणजे पोस्ट ह्युमस हे काय आहे पब्लिकेशन आहे. दिस इज अ पोस्ट ह्युमस पब्लिकेशन. Both were published after Marlowe's death. It is assumed that the comic scenes were additions by other writers. जे काय कॉमिक सीन्स आहेत सगळे काय आहेत ॲडिशन आहे कशामध्ये असं अजून केलं जातं. द प्ले इज इन ब्लँक वर्स. ब्लँक वर्स मध्ये लिहिलंय आपण ते अगोदरही वाचलं की युनिव्हर्सिटी विशचं काय होतं त्यांचं कॅरेक्टरिस्टिक तिथे ब्लँक वर्स मध्ये लिहायचं बघा. They used to write in blank words. Okay. Then or 20
Okay, blank verse and prose in 13 scenes 1604 ला 13 सीन्स होते आणि 20 सीन्स इन 1616 मधलं जे पब्लिश केलं. आय एम टॉकिंग अबाउट डॉक्टर फॉस्टस. द प्ले हॅज बोथ प्रोलॉग अँड इपिलॉग. यामध्ये प्रोलॉग आहे, इपिलॉग आहे. प्रोलॉग हा सुरुवातीला असतो, बिगिनिंग, and what about epilogue at the end? Dr. Faustus studies law, theology, medicine, etc., and came to an end, and later he decides to study magic. He called two magicians, Valdis and Cornelius. Both taught him magic, and later he used the magic on his own and played the tricks. देखो, डॉक्टर क्या बन गया बाद में? Faustus, protagonist, then Mephistopheles, antagonist, good and bad angels, guide mentor दाखवलंय, पोप अँड्रेस. ऑल दीज आर द कॅरेक्टर्स. ॲक्च्युली यातलं महत्वाचं 1-2 कॅरेक्टर्स आहेत बघा. त्यामध्ये वॅगनर, डिक अँड रॉबिन अँड scholars, old man, chorus. He called two magicians to teach him magic. नाव बघा, Valds, Valdis and Cornelius. येऊ शकतं ना. Which two magicians from the following were called by Dr. Faustus to learn, to teach, का to learn him बघा, to learn magic. और ये दोनों के नाम आपको पता होने चाहिए. चलो आगे देखते क्या है. तो ये डॉक्टर फॉस्टस. बरं, एक लक्षात ठेवा बरं का, एक टर्म काढली होती, बेन जॉन्सन आपल्याला पुढे घ्यायचा आहे. ये बहुत बड़ा नाम है या लिटरेचर में, बहुत बड़ा नाम है बेन जॉन्सन. कॉइन द टर्म फ्रेज मार्लोज माइटी लाइन. ये जो है ना, इसने निकला मार्लोज माइटी लाइन्स. Marlowe's mighty lines. Setting is in Wittenberg, Germany. Papal palace in Rome. Court and kingdom of Carolus, king of Spain and Holy Roman Emperor. हे आपण डॉक्टर फॉस्टसचे बरं, नाही तर मदत म्हणाल जर हे काय आणलं तुम्ही मध्ये. ही जे आहे ही तर लिहिलंय मी नोटमध्ये, मार्लोज माइटी लाईन. ही जर कोणी तर काय होऊ शकतं ना. मार्लोज माइटी लाईन इज अ टर्म कॉइन बाय विच ऑफ द फॉलोइंग फिलॉसॉफर, किंवा जो काय ऑथर असेल त्यामध्ये येईल बघा, बेन जॉन्सन. बेन जॉन्सन. बॅटरी ओके. नंतर आहे बघा नंबर 5, टम्बरलेन द ग्रेट. टम्बरलेन द ग्रेट, द फर्स्ट प्ले ऑफ क्रिस्टोफर मार्लो. ये पहिला प्ले था उसका. इट इज अबाउट द कॉन्करर टम्बरलेन हु राइजेस फ्रॉम शेफर्ड टू वॉरलॉर्ड. एक शेफर्ड पासून तो वॉरलॉर्ड कसा झाला. ड्यू टू सक्सेस ऑफ टम्बरलेन द ग्रेट, मार्लो रोट टम्बरलेन द ग्रेट पार्ट 2 ऑल्सो. म्हणजे 2 लिहिले ना टम्बरलेन द ग्रेटचे. टम्बरलेन द ग्रेट. त्यानंतर पब्लिश्ड, इट वॉज पब्लिश्ड इन 1587. प्ले इज एपिसोडिक. एपिसोड्स मध्ये आपले एपिसोडिक, loosely based on the life of the Central Asian Emperor Timur. Tamerlane, Timur the Lame. Attributed place to Marlowe is the tragedy of Dido, Queen of Carthage. CIRCA म्हणजेच काय, अप्रॉक्सिमेटली. सी म्हणजे अप्रॉक्सिमेटली 1593. टम्बरलेनचे 2 पार्ट आहे बरं का. टम्बरलेन द ग्रेट पार्ट 1 आणि टम्बरलेन द ग्रेट पार्ट 2 ऐसा है वो. सो बेन जॉन्सन कॉइन. परत ते आले तर मार्लोज माइटी लाईन्स. मार्लोज माइटी लाईन. आणि हे बघा इथे परत लक्षात येईल तुम्हाला. मार्लोज प्लेज Edward II, Dr. Faustus, Tamburlaine the Great, then the Jew of Malta, and the massacre at Paris. Hope you understood this. समजले सगळ्यांना? Let me know whether you got it or not. समझ में आया?
हर लेक्चर में नया चेहरा सामने आने वाला है, नया ऑथर, नए त्याचे सगळे नए. अजून तर खूप जायचं आहे आपल्याला. पोस्ट मॉडर्निझम तुम्हाला फार बघा 18th-19th सेंचुरीचं त्यातले नॉवेल्स बघता बघता नाकीन येणार आहे. पर नहीं, हमें हमें ये करके दिखाना है, इतना ध्यान में रखना है. I am with you all. And I am planning to have. आता मी माझं प्लॅन आहे की एंटायर English literature to bring on the open platform. बघा नेक्स्ट बघूया आले और बेन जॉनसन ने क्या. अभी हम देखेंगे पोस्ट शेक्सपियरियन ड्रामा. आज नाही पण उद्या आपण घेणार आहोत विल्यम शेक्सपियर. त्या अगोदर आज काय करावं तर म्हटलं मग बेन जॉन्सन जो आहे. आणि असं समजू नका शेक्सपियर हा फेमस होता म्हणून शेक्सपियर 10-20 प्रश्न येतील सेट नेट मध्ये. नो, 1 किंवा 2, कधी कधी काहीच नाही. असं नाही ठरलेलं की विल्यम शेक्सपियर मग हा ग्रेट ड्रामॅटिस्ट होता मग याच्यावर प्रश्न घेतलाच पाहिजे. इट्स नॉट लाईक दॅट. यही तो मजा है. म्हणजे आपल्याला ज्याच्यावरती प्रश्न येईल असं वाटतं त्याच्यावर प्रश्न येत नाही, बोलताच येतो. चलो अभी बेन जॉनसन कौन है देखते हैं. बेन जॉनसन पॉपुलराइज कॉमेडी ऑफ ह्यूमर्स. ये देखो पहला याच्यावरच क्वेश्चन, कॉमेडी ऑफ ह्यूमर्स इसने पब्लिश ये क्या किया था, पॉपुलर किया था उसका ये टर्म. पोस्ट शेक्सपियरियन ड्रामा में बेन जॉनसन, बेंजामिन जॉनसन. बेन जॉनसन काय देखो पूरा नाम है बेंजामिन जॉनसन. आणखीन एक जॉन्सन आहे बघा याच्यात, तो पुढे दाखवतो तुम्हाला मी. तो बेन जॉन्सन वेगळा, दोन आहेत. तो म्हणाल की सर यही तो है ना. वो बेन जॉन्सन कौन है बोलूं कि आप लोगों को, जे वो एचएन वाला है वो. ये कब का है और ये कब का है, ये अलग है और एक है. ठीक है देखते हैं, मैं बोलता हूँ आप लोगों को. बेंजामिन जॉनसन अलग है और जो बेंजामिन जॉनसन नहीं चाहिए मुझे, ये नहीं चाहिए, ये नहीं चाहिए. क्रिटिक था वो. देखते हैं उसको बाद में. है मैंने कहीं तो भी लिखा है, ये अलग है. ठीक है बघा. Who was Ben Jonson? 1573 to 1637. बेंजामिन जॉन्सन याचं नाव. an English playwright, poet, actor, literary critic of 17th century. ये सब ये भी एक और एक दूसरा बोलता हूँ बाद में. ये बेन जॉन्सन का उसके ये जो बर्थ हुई 1573 में, he died in 1637. He was an English playwright, he was a poet, actor, critic of 17th century. और इसने क्या पॉपुलराइज किया, he popularized the comedy of humors. इसने ये पॉपुलराइज किया the comedy of what, humors. He was the part of Lord Admiral's company, buried in Westminster Abbey, and over him was placed the epitaph, or what is that, O rare Ben Jonson. क्या लिखा है epitaph में, देखो ना उसके. ये इस प्रकार से रहता है ना ये. फॉर एग्जाम्पल ऐसा कुछ तो भी in Christians it is like this and this is or that. ये यहाँ पे लिखा है और यहाँ पे भी लिखा जा सकता है ऐसा. यहाँ पे क्या लिखा है वहाँ पे, ओ रेयर बेन जॉनसन.
क्या है, ओ रेयर बेन जॉनसन। उसका सबसे पहले देखो क्या है, तो बुक टिम्बर। व्हाट इज टिम्बर? अ काइंड ऑफ कॉमन प्लेस बुक है ये। इट इज अ काइंड ऑफ कॉमन प्लेस बुक. It has considerable interest for its critical comments on literature. बेन जॉनसन ने क्या किया है, लिटरेचर पे कमेंट क्या किए, कमेंट्स किए ये पर्टिकुलर बुक में, टिम्बर करके. Ben Jonson was against the perspective of contemporary literature as he believed that the chief function of literature was to instruct. बेन जॉनसन का कहना है कि लिटरेचर का सबसे इम्पॉर्टेंट फंक्शन क्या है, तो टू इंस्ट्रक्ट, इंस्ट्रक्शंस देना, इंस्ट्रक्ट करना. ओके. And his plays are divided into two categories. One is comedies and second one is tragedies. Comedies है और एक tragedies है. तो सबसे पहले हम देखेंगे कि बाबा इसके कौन से ट्रेजेडीज है. ट्रेजेडीज देखिए, कॉमेडी पहले कॉमेडीज है. ठीक है, कॉमेडीज में देखते हैं सबसे पहले क्या है, एवरी मैन इन हिज ह्यूमर. ये देखो इसमें भी क्वेश्चन आके गया. एवरी मैन इन हिज ह्यूमर 1598 में पब्लिश हुआ. दिस इज अ कॉमेडी, अ प्ले एंड द कॉमेडी ऑफ ह्यूमर्स. इसे क्या कहता है, द प्ले एंड द कॉमेडी ऑफ ह्यूमर्स. कॉमेडी ऑफ क्या है, ह्यूमर्स. द कॉमेडी ऑफ humors. Every major character is dominated by an overriding humor or obsession. The main plot concerns to a gentleman named, what is that, Noel, K-N-O. ऐसा लिखा देखो, Noel कैसे लिखा है, Noel. Concern for his son's moral development, attempts to spy on his son, a typical city gallant. नोवेल, अ कैरेक्टर फ्रॉम एवरी मैन इन हिज ह्यूमर. अभी देखो ये बोला मैंने नोवेल करके. नोवेल, द मेन प्लॉट कंसर्न द जेंटलमैन नेम नोवेल कंसर्न फॉर हिज सन्स मोरल डेव्हलपमेंट. नोवेल नावाचा जो आहे तो. दूसरा लिखा उसने एवरी मैन आउट ऑफ हिज ह्यूमर. ऊपर का क्या था, ये आउट वाला है. ऊपर वाला कौन सा था, इन. यहाँ पे क्या है, अरे कहा जा रहा सेटिंग में अभी ये, हाँ किधर गया, हाँ एवरी मैन आउट ऑफ हिज ह्यूमर दिया है. इट वॉज पब्लिश्ड इन 1600 किंवा याला 1599 मध्ये देखील होऊ शकतं, म्हणजे असं आहे दिलेलं, कन्फर्म सांगितलं 1599 का 1600. अशा याच्यावर क्वेश्चन आला ना, त्यात आपल्याला कधी कधी प्लस पॉइंट भेटू शकतो. बघा, a satirical comedy. This is a satirical comedy acted in Lord Chamberlain's name. Conceptual sequel to his 1598 comedy Every Man in His Humor. Every Man in His Humor. याचे conceptual sequel असं म्हटलं जातं याला. त्यानंतर इट कंटेन्स सो मेनी allusions like John Marston's History Maastricht, William Shakespeare, Julius Caesar and Henry IV Part 2. म्हणजे याचे allusions म्हणजेच काय, रेफरन्सेस. allusions का मीनिंग क्या होता है, रेफरन्सेस. Cynthia's Revels, क्या है यहाँ पे, Cynthia's Revels, also entitled as The Fountain of Self-Love. Cynthia's Revels लाच दुसरं नाव आहे, काय आहे, The Fountain of Self-Love. Let me drink water.
Cynthia's Revels. I'm back now. ये पब्लिश हुआ था 1600 में. वी आर टॉकिंग अबाउट बेन जॉनसन, ऑल्सो एंटाइटल्ड एज द फाउंटेन ऑफ सेल्फ लव, अ लेट एलिजाबेथन प्ले एंड सटायर. ये जो है लेट एलिजाबेथन प्ले और एक सटायर आहे. देखिए या नोट्स मध्ये मी जेवढं काय दिलं एक लक्षात घ्या, एकूण एक शब्द महत्वाचा आहे. म्हणजे असं एकही विनाकारण यामध्ये आपण घेतलं. जसं फॉर सिंथियाज रिव्हर्स काय कधी पब्लिश झाला 1600 ला. बरं याचं दुसरं टायटल काय आहे, द फाउंटेन ऑफ सेल्फ लव. हा काय आहे, एक लेट एलिझाबेथन प्ले आहे पण महत्वाचं आहे. दिस इज अ सटायर. द प्ले वॉज वन एलिमेंट इन द सो कॉल्ड Poetomachia or war of the theaters between Johnson and rival playwrights John Marston and Thomas Dekker. मला सांगा या सगळ्या याच्यावरती 4-5 क्वेश्चन्स तयार होऊ शकतात. येस और नो? Am I right? नेक्स्ट बघा, very important. Number 4. What is that? The Poetaster. What is there? The Poetaster 1601. The Poetaster 1601 मध्ये पब्लिश झालं. This is a stage play. It is a satire and it was written by Ben Jonson. ये जो भाई है Ben Jonson, इसने लिखा था ये. And also the element of war of the theaters rivals John Marston and Thomas Dekker. म्हणजे त्याचे rivals होते, competitors you can say even, right? The poetaster means an inferior poet. Poetaster म्हणजे काय? Inferior poet with pretensions to the artistic values. जो ढोंग करतो की मला सगळं येतं त्यासाठी आहे. The term poetaster had been coined by Erasmus in 1521. It was used by Johnson in 1600 and made famous with the play in 1601. ये देखो, Erasmus नाम का एक बंदा था, उसने निकाला था ये टर्म. क्या है टर्म? The Poetaster. ये एक है अभी बहुत जबरदस्त. ये बेन जॉनसन, वॉलपोल और द फॉक्स. इस पे क्वेश्चन आया था, इस पे क्वेश्चन आके गया है. वॉलपोल और द फॉक्स. Walpole is a best fable of Ben Jonson is also entitled dash dash dash. इधर से उड़ रहा है ये ठहरा. ठीक है. ठहरा, मुझे कैमरा थोड़ा इसको क्लैरिटी है. ओके. जो पीछे छोटा सा गैप दिख रहा था ना, एक्चुअली मेरे पीछे ग्रीन का पर्दा है, इसलिए मैं ऐसा ट्रांसपेरेंट दिखता हूँ. आगे चल के आप लोगों को पता होना चाहिए, आप भी आगे चल के लेक्चर्स ले सकते हो. Walpole or the Fox 1605. A comedy and merciless satire of greed and lust. ये जो है ना, एक कॉमेडी और मर्सिलेस सटायर इतना जबरदस्त टीका केलेली आहे. ग्रीड म्हणजे लालच ज्याला म्हणतो लालच, and लस्ट म्हणजे वासना. One of the finest Jacobean era comedies, the best Jacobean era comedy है. Walpole is a Venetian gentleman who pretends to be on his deathbed after a long illness in order to dupe. मतलब dupe means what? Trick.
What is that? Trick. Okay. And what is there? Holtor, the vulture, Carbassio, the raven, and this one is Carnivo, Corvino, the crow. एक मिनट क्या है, देख रहे हैं ऊपर क्या है? हाँ, इसको हाँ टू ड्यूप वोल्टर, हाँ किस पे ट्रिक कर रहा था, ये लोग है वोल्टर, ये जो नाम दिए ना, द वल्चर, द रैवन एंड द क्रो. कैरेक्टर्स से देखिए, द स्लाई फॉक्स, हु, ये कौन था? वॉलपोन, द स्लाई फॉक्स, अ ग्रीडी चाइल्डलेस वेनेटियन नोबलमैन. Mosca, the fly parasite, his servant. Holto, the vulture, a lawyer. ये नाम दिए सबके, बुनारियो, कॉर्नियो, क्या क्या है तो देखो. सिलिया, सर, पॉलिटिक, क्या ये? पॉलिटिक would be ridiculous Englishman. ये lady would be nano, androgino, castrol. ऐसा है. उसके बाद में है ये है इपिकॉइन. क्या इपिकॉइन? आतापर्यंत समजलंय का सगळ्यांना? क्विज ऑनलाइन, लेट मी नो. दोज वर ऑनलाइन मला सांगा, समजलंय नाही समजलंय. सर फार डोक्यावर चाललंय. बेन जॉन्सन नाही आहे, बहुत जबरदस्त ऐसा ऑथर है. आपण तरी बघा, हे आता फक्त शॉर्ट मध्ये बघतोय. हे जर वाचायला घेतली कॉमेडी डिटेल मध्ये, कितने दिन जाएंगे. Epiphany or the Silent Woman, a comedy also known as Epicene, performed by children of the Queen's Revels, a group of boy players. The play takes place in London. कुठे झालाय? लंडन मध्ये घेतला होता. ह्या मुलांनीच प्ले केला होता. Moros, a wealthy old man with an obsessive hatred of noise, has made plans to disinherit his nephew Dauphin by marrying his bride. Epicene is, he thinks, an exceptionally quiet woman. He does not know that Dauphin has arranged the whole match for the purposes of his own. At the end, it is revealed that Epicene is a boy in disguise of a woman. देखिए, and written in prose. This is written in prose format. Next क्या है देखते हैं. Next, The Alchemist by Ben Jonson. Alchemist. The Alchemist is a comedy by Ben Jonson. It was published in 1610. 1610 मध्ये पब्लिश झालेली होती. 1610 मध्ये पब्लिश झालेलं The Alchemist. A comedy performed in 1610 and played and performed by the King's Men. An outbreak of plague in London forces a gentleman, Lovett, to flee temporarily to the country, leaving his house under the sole charge of his butler Jeremy. Jeremy uses the opportunity given to him to use the house as the headquarters for fraudulent acts के लिए उसने use किया था. He transforms himself into Captain Face and enlists the aid of Subtle, a fellow conman, and Doll Common, a prostitute. In The Alchemist, Jonson unshamedly satirizes the follies, vanities, and vices of mankind, most notably greed-induced, what is that? Irritability or okay, irritability. Written in blank verse में लिखा है ये. Blank verse में लिखा है. The Alchemist. The Alchemist. उसके बाद में है बार्थोलोमेव फायर.
बार्थलोम्यू फायर जो है 1614 में लिखा गया है। इट इज अ कॉमेडी इन 5 एक्ट्स में कॉमेडी है। दिस इज रिटन इन 5 एक्ट्स। ओके, also entitled as Bartholomew Fire, a comedy 1614. The play is set at Bartholomew Fire, which from 1133 to 1855 was one of London's preeminent summer fairs. Preeminent Written in prose, Bartholomew Fire कॉमेडी है, 5 एक्ट्स में है और ये 1614 में पब्लिश हुई है। एंड ये जो फेयर के बारे में बताया है, समर फेयर्स के बारे में यहाँ पे। द डेविल इज एन एस 1631 में ये पब्लिश हुआ है, जैकोबियन कॉमेडी है। द प्ले ओपन्स इन हेल, ये देखो, द डेविल इज एन एस, हेल में ओपन होता है विद सैटन एंड एन इन्फीरियर डेविल कॉल्ड पज. Pudge wants to be sent to earth to do the devil's work of tempting men to evil, but Satan thinks he is not up to the job. उसे लगता है ये उतना अच्छा काम नहीं कर सकता है। ये देखो बाबा, A Tale of Tub, बघा किती आहे त्याचे, तो त्याचेच वर्क बघा तुम्ही किती आहे। A Tale of Tub, a comedy by Ben Jonson. कॉमेडी है, बेन जॉनसन ने लिखी है। A Tale of Tub, A Tale of Tub, A Tale of Tub, A Tale of Tub। ऐसे ही करना है, खाते बैठते सोते सब एक ही चीज के बारे में सोचना है। टारगेट है सेट, नेट, क्वालिफाई। उधर कुछ परसेंटेज नहीं पूछने वाला। आप अगर 210 भी मिले और आप क्वालिफाई हो गए, आप क्वालिफाई हो गए, बराबर है। हमें चाहिए हम सबसे पहले पास हो, दैट्स इट। जॉनसन ऑल्सो रोट द बिलो मेंशन्ड कॉमेडीज। अ टेल ऑफ टब, इट्स अ कॉमेडी। अ टेल ऑफ टब क्या है इसमें? द प्लॉट विच अनफोल्ड्स on Saint Valentine's Day concerns the inept attempts of a variety of suitors to win the hand of Andre Turfey, the daughter of Middlesex Constable, to break Andre's engagement to John Clay, the tile maker's squire top. A romantic rival has the man falsely accused of theft. ये A Tale of Tub क्या ये? दिस इज अ कॉमेडी। किसने लिखा है? बेन जॉनसन। बेन जॉनसन का JO इधर H नहीं है, JONSON सिर्फ ध्यान में रखना है, डोंट फॉरगेट। उसके बाद में आता है द आइल्स ऑफ डॉग्स। क्या है? इट्स कॉमेडी। was published in 1597 में पब्लिश हुई थी। Complicated in collaboration with Thomas Nash. Completed in collaboration with Thomas Nash के साथ है ये बेन जॉनसन भाई एंड थॉमस नैश, ये दोनों ने लिखा है। ये कोलैबोरेशन में राइल्स ऑफ डॉग्स, ध्यान में रखना पड़ेगा, ये इम्पोर्टेंट है। Which of the following is a collaborative work of बेन जॉनसन एंड थॉमस नैश? फिर आएंगे 4-5 नाम और उसके बाद में आपको करना है उसमें से सिलेक्ट। Okay, the staple of news. It was published in 1625. Comedy as well as satire by Ben Jonson. The Nevin or the Light Heart, published in 1631, it's a comedy. The Magnetic Lady or Humors Reconciled, 1631, it's a comedy. Then Mortimer His Fall, 1611, it's history. अभी ये देखो ऐसा, मैंने इधर क्या लिखा है, his tragedies लिखा है। Sejanus His Fall,
written in 1603, a tragedy about Lucius Aelinus. कौन है ये, क्या नाम लिखा है मैंने? Caesar, the favorite of Roman Emperor Tiberius. ऐसा है। इस प्रकार से हमने अभी तक बेन जॉनसन भाई को देखा। कौन है बेन जॉनसन? परफॉर्म बाय द किंग्समैन, ये ऊपर का था वो। एक हेडलाइन इज कॉन्स्पिरेसी 1611 में ये पब्लिश हुआ। एंड द प्ले इज अ जैकोबियन ट्रेजेडी। द प्ले रिकाउंट्स द स्टोरी ऑफ Catiline and the Roman politician and a conspirator of 4th century BC, composed on the classical models. Mask. Ben Jonson had also written Mask, and Johnson introduced the term device, the anti-mask. ये भी इसने एक term निकाला, anti-mask. क्या क्या है? Eat a Paradise is the principal theme. The best known are the Mask of Beauty, the Mask of Queens, and the Oberon, the Fairy Prince. इस प्रकार से हमने देखा है अभी बेन जॉनसन। जॉनसन हैड रिटर्न, जॉनसन ने क्या लिखा है? A Discourse of Love 1618, Underwood 1640, English Grammar 1640 to Celia Apoim। देखिए ना, अगर हमें आ गया कि बाबा ये इंग्लिश ग्रामर जो है GRAMMAR आता है, ये नहीं आता है, तो ये लिखा किसने? 1640 में। तो याद आना चाहिए बेन जॉनसन। ऐसा है। अगर आपको समझ में आया होगा तो बोलिए। अगर कोई भी आपको क्वेश्चन रहता है, my phone is 24/7, it's on. You can make me a call at any moment, no issues. If you have any problem, any issues. अभी देखिए हमने बहुत सारे ऑथर्स आज खत्म। ये बेन जॉनसन है, ये देखा क्या? ये कल तो मैं ये एलिजाबेथन पीरियड उड़ाने वाला हूँ पूरा का पूरा। इसके बाद में फिर हमें बहुत सारा लेना है। ये देखो ना, इधर ये जो अब मिल्टन चालू होता है, फिर The Cavalier, drama, poetry, prose, very good. No issues. करेंगे। Should I stop over here? बोलिए जल्दी। Should I stop over here? और कोई इशू रहता है आप क्वेश्चन पूछ सकते हो। You can write that one in comment box, or you can even ask me the questions by calling me. And only the students who paid the fees will get the notes. और ये कैसे दिख रहा है? Any questions? Okay. Chalo, have a nice day.